आज आपण बनवत आहे शिळ्या चपात्यांचा खाकरा, चपाती खाकरा, जे आपण नाश्त्याला खाऊ शकतो. शिळ्या चपात्यांचे तुकडे गरम तेलात सोडावे आणि त्याला तळून घ्यावे. तळलेले खाकरे खूप टेस्टी लागतात. तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. चटणी वगैरे, शेंगदाण्याची चटणी, भाजी. खूप कडक होतात, क्रिस्पी होतात. तुम्ही एकदा ट्राय करून बघा शिळ्या चपातीचे खाकरे. मीडियम गॅसवर भाजायची. लेफ्ट ओव्हर